एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण पेरूची जेली बनवूयात. तर इथे मी 1 किलो पेरू स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेत. तर अशा प्रकारे सर्व पेरू कापून घ्यायचेत. नंतर कुकरमध्ये घालून बरोबर 3 कप पाणी घालून कुकरचं झाकण लावायचं आहे. नंतर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. नंतर कुकर थंड झाला की झाकण काढून फोडी चांगल्या मॅश करून घ्यायच्यात. छान शिजले जातात, त्याच्यामुळे मॅश पण पटकन होतात. नंतर पातेल्यावर एक सुती कापड घालून पेरूच्या फोडी त्याच्यावर घालून त्याच्यातला सर्व रस काढून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, रस काढताना आपण वजन किंवा हाताने दाबून नाही काढायचा. आपोआप जेवढा निघेल तेवढाच आपल्याला इथे घ्यायचा आहे. नंतर पेरूच्या रसात 3 चमचे लिंबाचा रस घालून मिश्रण हलवून घ्यायचं आहे. नंतर कढई गॅसवर ठेवून मिश्रण ओतून एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की 3 कप साखर घालायची आहे. साखर वितळली की गॅस मोठा करून पुन्हा मिश्रण घट्ट होईपर्यंत छान असं हलवत राहायचं आहे. इथे मी एक काचेचा ग्लास घेतला आहे. त्याच्यामध्ये मिश्रण ओतून पाहिलं आहे तर खाली जाऊन घट्ट झालं आहे, म्हणजे आपला जेली पॉईंट तयार झाला आहे. तर इथे एका काचेच्या जारमध्येच गरम असताना जेली ओतून सेट करून घ्यायची. तर मी फ्रीजमध्ये 2 तास तशीच ठेवली होती. तर खूप छान अशी जेली तयार होते. तर ही जेली आपण पोळीबरोबर किंवा ब्रेडबरोबर खाऊ शकतो. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. एकदा नक्की करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू.